प्रसिद्ध पॅरानॉर्मल एक्सपर्ट लॉरेन अँड वॅरन यांच्यावर भयभीत कथा हे फार घडलेले आहेत. पण सगळ्यात जास्त आणि भयंकर भयभीत कथा जी यांच्यावर घडली आणि त्यांना शेवटपर्यंत आठवली ती म्हणजेच ॲनाबेल डॉल. ही एवढी का भयंकर आहे? तिला नष्ट करणं का शक्य झालं नाही? चला जाणूया या दुसऱ्या भागमध्ये. कारण की आता तिथे ॲनाबेल डॉलला त्यांच्या घरी आणणार होते. पण आपण याचा पहिला भाग ऐकला नसेल तर वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करून नक्की ऐका. ज्या वेळेला वॉरेन अँड लॉरेनने पहिल्यांदा ती भयभीत डॉल पाहिली त्यावेळेलाच त्यांना संशय आला होता. त्यांना तिकडे नकारात्मक शक्ती जाणवू लागली होती. ती भावली त्यांनी तशीच घेतली. त्यांनी लू, डोना आणि तिच्या मैत्रिणीला सांगितलं, तुम्ही आता चिंता करू नका, ही डॉल म्हणजेच ही भावली आता आमच्यावर आहे. त्यांनी त्या भावलीला घेतले आणि आपल्या गाडीमध्ये बसले. गाडीमध्ये बसताच त्यांना जाणवू लागले की या गाडीमध्ये जणू 10-15 माणसं हे एकाच वेळेला बसले आहेत. गाडी ही आता हळू चालत होती. कसे बसे ते हायवेवर आले. हायवेवर गाडी जाताच त्यांनी वेग घेतला होता. पण क्षणभरातच ते झालं ज्यांची याला अपेक्षा नव्हती. त्या गाडीचं नियंत्रण स्वतःहून सुटले. लॉरेन वॉरनला धक्का बसला. एवढी चांगली गाडी आणि हिचं नियंत्रण कसे काय सुटले? गाडी हालू लागली. त्या गाडीमधनं म्हणजेच मागून विचित्र आवाज येऊ लागले. दोघांना संशय होताच की हे सगळं का होतंय, पण आता खात्री पटली होती. अगदी काही वेळात चढण आली. कशीबशी त्यांनी ती गाडी थांबवली. लॉरेन हा गाडीतून खाली उतरला आणि त्यांनी त्या भावलीवर होली वॉटर टाकले आणि अगदी काही क्षणात ती भावली शांत झाली. ते त्यांच्या घरी पोचले आणि ती भावली त्यांच्याच घरी ठेवली. आणि त्यानंतर त्यांच्यावरही काय असेच प्रकार होऊ लागले. जिथे तिथे भावली ठेवत असे ती दुसरीकडे जात असे. त्या घरात नकारात्मक शक्ती जाणवू लागली होती. पण इकडे दोघांनी त्या भावलीचा इतिहास काढायला चालू केला आणि नंतर त्यांना असं समजले की त्या भावलीमध्ये एक दुष्ट शैतान आहे. जवळजवळ त्याचा मुकाबला करणं अशक्यच. नेहमी यांच्या कामात हे व्यस्त असायचे. एक दिवस अशीच ती भावली घरी होती आणि न कळतच वॉरेनला काही आवाज येऊ लागला. वॉरेन आपल्या मुलीच्या खोलीजवळ गेली आणि तिने पाहिले की त्याची मुलगी ही भावलीकडे पाहून काहीतरी बोलत आहे. तिला हे पाहून आश्चर्य वाटले. तिने जोरात आवाज दिला, काय करतेस तू? पण त्याच क्षणी त्या भावलीनी नजर फिरवली. हे पाहताच वॉरेन आणि तिची मुलगी देखील जोरात ओरडली. पण आतमधनं तो दरवाजा बंद झाला. वॉरेनची मुलगी आतमध्येच होती. आतून किंचाळण्याचा आवाज आला आणि सगळीकडे शांतता पसरली. तो दरवाजा हा उघडत नव्हता. वॉरेनने खूप ठोकले पण शेवटी तिने काही मंत्र बोलले. क्षणभरातच तो दरवाजा उघडला गेला आणि तिने पाहिले की तिची मुलगी ही जमिनीवर तशीच बेशुद्ध पडलेली आहे. पण तिच्याच पुढे ती भयभीत डॉल म्हणजेच ती भावली ही बसलेली आहे. तिने मुलीला उठवले आणि दुसरीकडे आणले. शुद्धीत आल्यानंतर मुलींनी सांगितले की जसा दरवाजा बंद झाला मला एक विचित्र हसण्याचा आवाज येऊ लागला आणि मी बेशुद्ध झाले. असले भयभीत प्रकार हे घडी आता वाढत लागले होते. एका दिवशी लॉरेन हा गार झोपेत असताना त्याची कोणीतरी चादर खेचली. जाग आली आणि त्यांनी पाहिले की आजूबाजूला कोणीच नव्हते. पण त्यांच्या किचनमधनं कसला तरी हालचाल येऊ लागला. तो तिथून जाऊन पाहतोय तर त्यांनी पाहिले की तीच भावली ही किचनमध्ये उभी होती. सर लॉरेनने आवाज दिला, कोण?
त्या भावलीने मागे पाहिले आणि बघतो ना बघतो ती एका पडद्यामागे ही झटकन गेली. लॉरेनला विश्वास बसत नव्हता की त्याने काय पाहिलंय, पण त्या पडद्यामागे आता त्याला दिसू लागले होते. साधारण एक 10 वर्षाची मुलगी असेल, तिची सावली. ती त्या भावलीला घेऊन उभी आहे आणि हसण्याचा आवाज हा येऊ लागला. त्या क्षणी लॉरेनने वॉरेनला बोलवलं आणि काही मंत्र पुटपुटले. ती भावली तशीच जमिनीवर पडली. ह्यांना समजले होते की कदाचित यांच्याकडनं आता काही होणार नाही, म्हणूनच या दोघांनी प्रिस्टला बोलण्याचे ठरवले. प्रिस्ट म्हणजेच त्यांच्याकडेही असे भूत काढतो. आणि प्रिस्ट आले. प्रिस्टने त्या भावलीकडे पाहिले आणि जोरजोरात हसू लागला. ही काय, ही भावली कोणाला काय करणार आहे? आणि प्रिस्ट ते बोलला जे त्याला बोलायला नको पाहिजे होते. तर प्रिस्ट बोलला, हे बघ भावली, मी तुला नाही घाबरत, तुला जे करायचे ते कर. मुळात प्रिस्टला विश्वास नव्हता की ती भावली असं काही करेल. वॉरेनला चीड आली आणि त्यांनी सांगितले की तुम्ही असं करून तिला राग आणलाय. ते प्रिस्ट तिथून निघून गेले. अगदी क्षणभरातच त्यांचा फोन आला. त्यांनी सांगितले की नुकताच माझा ॲक्सिडेंट हा होता वाचलाय आणि हो, त्या भावलीमध्ये नक्कीच काहीतरी आहे. लॉरेन आणि वॉरेनला समजले होते की कदाचित या भावलीचा अंत नाही, म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला. त्यांनी एक मोठा लाकडी हा बॉक्स बनवला आणि त्यामध्ये त्या ॲनाबेला डॉलला ठेवले. त्यांनी या डॉलला त्यांच्या ऑकवर्ड म्युझियममध्ये ठेवले. त्या म्युझियममध्ये असे बोलले जाते की जे काही भूतासंदर्भातील वस्तू आहेत ते इथेच ठेवले जातात. त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी खूप भयभीत वस्तू आणि भूत पाहिले, पण ॲनाबेला सारखी कधीच नाही. ॲनाबेलामध्ये आजही बोललं जातं की तो शैतान हा तसाच आहे. ते म्युझियमही आज तसंच आहे. आणि हो, ती ॲनाबेला डॉल सुद्धा. खूप जणांचे वैयक्तिक आणि भयभीत अनुभव असे आहेत की त्या डॉल जवळ जाताच त्यांनी तिचा मजाक उडवला होता, चेष्टा केली होती. काही जणांना खरं वाटलं नव्हतं, पण अगदी काही दिवसात त्यांच्यावर भयभीत प्रकारे हे दुर्घटना झाल्या. कोणी मरण पावले, तर कोणाला असे जाणवले की दुर्घटना व्हायच्या आधीच अगदी काही क्षणाआधी त्यांना ॲनाबेला दिसली होती. काही जणांना प्रश्न देखील पडतो की ते शैतान नक्की कोण? खरं सांगायचं तर ह्याचा नक्की उत्तर हे आतापर्यंत भेटलं नाहीये. तर काही जण असंही बोलतात की तिला चोरी केली तर सगळ्यात आधी तिला चोरी करणारा चोर हाच मारला जाईल आणि ते ज्याच्या घरी जाईल ते एक एक करून व्यक्ती हे सगळेच मारले जातील. ॲनाबेला मधले ते शैतान फक्त एकच लक्ष होते, ते म्हणजे कुठल्या तरी मनुष्याच्या शरीरावर ताबा मिळवणं. सुदैवाने ते शक्य झालं नाही. जर ती भावलीमध्ये असून देखील एवढ्या लोकांचा जीव घेऊ शकते, तर कोणत्याही मनुष्याच्या शरीरामध्ये प्रवेश केल्यानंतर ती काय करेल याची कल्पनाच करायला नको. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुकवर आणि हो, इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा.